अनंत टीदे रिफ्रेश हमी। जशी मागणी तसा बाप्पा देण्यासाठी सर्व गणेश मूर्तिकार सज्ज झाले असून कोकणात आता गणेश मूर्तिशाळा कारागिरांच्या लगबगीनं गजबजू लागल्यात। याचा थेट आढावा घेतलाय जिल्ह्यातील साटेली भेडशी येथील नामवंत गणेश मूर्तिकार पंढरीनाथ देऊलकर यांच्या गणेश आर्ट मूर्तिशाळेतून। देऊलकर साहेब, यंदा बाप्पाचं आगमन लांबलेलं आहे। खरं तर 19 सप्टेंबरला यावर्षी बाप्पाचं आगमन होणार आहे। मात्र आपण 3 महिने अगोदरच ज्या मूर्ती साकारण्याचं काम आहे ते सुरू केलं आहे, काय सांगाल? नेमकं कधीपासून आपण यावर्षी मूर्ती 1.5 महिना झाला आता गणपती चालू करून, तरी पाऊस उशिरा असल्यामुळे माती ओली झाली नाही, त्यामुळे जरा थोडा माती कामात लेट झाला मला। बाकीची कामं आम्ही चालू केली, माती काम केलं आता जवळजवळ 1 महिना झाला चालू केलं। त्या अगोदर 15 दिवस आमचे असेच गेले, म्हणजे माती काम करायला मिळालं नाही मला। अगदी बरोबर आहे, कारण माती काम जर करायचं असेल तर थोडंसं हवेमध्ये गार म्हणजे आर्द्रता आहे ती कमी राहिली पाहिजे, नाहीतर मूर्ती सुकतात। काय सांगाल यावर्षी कशा पद्धतीने गणपतींचा नवीन ट्रेंड आलेला आहे? कारण अनेक प्रकारच्या मूर्त्या साकारल्या जातात, त्याच्यामध्ये माती हा तर मुख्य घटक आहे, पण प्लास्टर ऑफ पॅरिस आहे, लगदा आहे, त्याच्यानंतर गोमय आहे। तर काय कशा पद्धतीने मूर्ती यावर्षी साकारल्या जाते? आम्ही आता सगळ्या प्रकारचे गणपतीचा करायला चालू केले। गोमय नरा, मातीचा लगदा, माती म्हणजे सगळे प्रकार, शाडू माती, माती, गोमय, लगद्याचे गणपती, प्लास्टर ऑफ पॅरिस, हे म्हणजे जशी लोकांची ऑर्डर असेल त्याप्रमाणे आम्ही बनवून देणार आहोत। अजूनही 2 महिन्याचा कालावधी शिल्लक आहे, कधीपर्यंत तुमचं सगळं हे काम आटपेल आणि किती मूर्ती यावर्षी आपण गणेश आर्टमध्ये साकारणार आहात? जवळजवळ 700-750च्या आसपास गणपती आमचे होतील, एवढेच म्हणजे दिवस आता थोडे राहिले। आता 8 दिवसात आमचं पेंटिंग चालू होणार। पेंटिंग चालू आता ऑलरेडी केलेलं आहे आम्ही व्हायटिंग मारायला, बाकीचं 8 दिवसात चालू करणार आम्ही। मातीकाम आमचं एक अजून 15-20 दिवस चालू राहील, म्हणजे वाळले पाहिजे गणपतीसाठी। 15-20 दिवसात मातीकाम करणार, जवळजवळ 100-125 गणपती आम्ही मातीचे बनवणार, म्हणजे ऑर्डर असेल तशी, ज्याला जसे पाहिजेत त्याप्रमाणे त्यांना बनवून देणार आहोत। आत्ता जो तुमच्या समोर बाप्पा आहे तो अगदी मातीचाच आहे, मातीची मूर्ती आहे। काय नेमके परिश्रम घ्यावे लागतात मातीचा बाप्पा साकारण्यासाठी? हा आता बाप्पा मीच तयार केला, ह्याचा साचा मीच घातला, बाप्पा तयार आम्हीच केला। आणि आता थोडा ह्याच्यात फरक करून बाप्पा शिवलिंगाची पूजा करतो आहे असं बसलेलं आहे, जी ऑर्डरचा गणपती आहे तसं बनवून देणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।